औरंगाबाद जिल्ह्यात आज सकाळी 47 कोरोनाबाधित रुग्णांची वाढ झाल्याने एकूण कोरोनाबाधितांची संख्या 1696 झाली आहे. यापैकी 1085 कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी गेले असून 85 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने आता 526 रुग्णांवर उपचार सुरू असल्याचे प्रशासनाने कळविले आहे. आढळलेल्या रुग्णांचा तपशील पुढील प्रमाणे: जसवंतपुरा 1, संजयनगर मुकुंदवाडी 1, खोकडपुरा 2, अजिंक्यनगर 1, समतानगर 2, समृद्धीनगर N4, सिडको 1, जयभवानीनगर 1, लेबर कॉलनी 2, मिल कॉर्नल 4, हमालवाडी रेल्वे स्टेशन 1, भावसिंगपुरा 2, शिवशंकर कॉलनी 5, पिसादेवी रोड 1, कटकट गेट 1, सिलेखाना नूतन कॉलनी 1, बारी कॉलनी 1, उल्कानगरी 1, N6, संभाजी कॉलनी सिडको 1, शरीफ कॉलनी 1, कैलास नगर 4, स्वप्ननगरी गारखेडा परिसर 1, भवानीनगर जुना मोंढा 1, पुंडलिकनगर रोड गारखेडा 1, विद्यानिकेतन कॉलनी 1, सुराणानगर 2, अन्य 3 आणि यशवंतनगर पैठण 3, अब्दुल शाह नगर सिल्लोड 1 या भागातील कोरोनाबाधित आहेत. यामध्ये 21 महिला आणि 26 पुरुष रुग्णांचा समावेश आहे. खाजगी रुग्णालयात एका कोरोनाबाधिताचा मृत्यू. औरंगाबाद शहरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये N4 सिडको परिसरातील कोरोनाबाधित असलेल्या 74 वर्षीय पुरुष रुग्णाचा आज सकाळी 6:30 उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यामुळे आत्तापर्यंत घाटीत 68, 3 विविध खाजगी रुग्णालयांमध्ये एकूण 16, मिनी घाटीमध्ये 1 कोरोनाबाधितांचा मृत्यू झाल्याने जिल्ह्यात एकूण 85 कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. जनमत मराठी न्यूजसाठी सागर वर्मा, औरंगाबाद.